आहेत असं आपल्याला स्पष्ट दिसतं। डोमेस्टिक मार्केट आपलं देश अंतर्गत जे मार्केट आहे, बाजारपेठ आहे, त्याला चालना देण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी अतिशय म्हणजे दूरदृष्टी पद्धतीने त्यांनी केलेलं आहे। परकीय चलन आणि त्याचबरोबर आपलं देश अंतर्गत विविध बाजारपेठ, मग त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अगर आपण पाहिलं तर उदाहरण आता आम्ही सगळेजण ईव्ही गाडी वापरायला लागलेलो आहे, पर्यावरणपूरक आहेत। नेहमीच आपण बोलत असतो की आम्हाला पर्यावरणपूरक विकासाचे प्रकल्प तुम्ही आणा। आता आपलं पाऊल सगळ्या जणांचं असलं पाहिजे की आपला सिंधुदुर्ग जिल्हा निसर्गरम्य जिल्हा, 120 किलोमीटरची किनारपट्टी असलेला सिंधुदुर्ग किल्ला, आपल्याला ह्या जिल्ह्याचा विकास करत असताना अगर पर्यावरणाचं संतुलन अगर आपल्याला करायचं असेल तर ईव्ही गाडी ही फक्त पालकमंत्र्यांनी का वापरावी, ईव्ही गाडी ही फक्त कलेक्टरांनी का वापरावी? असंख्य लोक ईव्ही आमच्या अगोदर वापरायला सुरू केलेले आहेत, पण प्रत्येकाने, मी तर जिल्हा परिषदला पण हा प्रस्ताव दिलेला आहे, पोलीस खात्याला पण हा प्रस्ताव दिलेला आहे की आपण सगळे टोटल 100% ह्या जिल्ह्यात गाडी वापरायची तर ईव्हीच वापरायची, पर्यावरणपूरक वापरायची, जेणेकरून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला जे आपण पर्यावरणपूरक विकासाच्या दिशेने जे चालण्याचा प्रयत्न करतोय त्याला आपण नागरिक म्हणून काय हातभार लावतोय याहीबद्दल ह्या निमित्ताने विचार करण्याची अतिशय चांगली संधी आदरणीय पंतप्रधानांनी दिलेली आहे।